हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे खाऊ गुल्लेमध्ये। श्रावणाचा महिना सुरू आहे आणि या महिन्यात आपण उपवासाचे विविध पदार्थ ट्राय करून पाहतो। त्यामुळेच आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत साबुदाण्याची खीर बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। खीर बनवण्यासाठी सर्वात आधी आपण साबुदाणा भिजवायचा आहे। त्यासाठी आपण एका कटोरीमध्ये 1 वाटी साबुदाणा घेतला आहे। त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी टाकणार आहोत। त्यानंतर आपण साबुदाणा धुवून घ्यायचा आहे व जास्तीचे पाणी बाहेर काढायचे आहे। आता आपण पुन्हा थोडे पाणी टाकून पुढील 4 तास साबुदाणा भिजवणार आहोत। फ्रेंड्स, आपला साबुदाणा चांगला भिजला आहे। यानंतर आपल्याला साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी 1 ग्लास दूध लागणार आहे। आपण हे दूध गॅसवर एका भांड्यामध्ये गरम करून घेऊया। आपण दूध गरम होईपर्यंत आपण ज्या कढईमध्ये साबुदाण्याची खीर बनवणार आहोत त्या कढईला आपण थोडे तूप लावून घेणार आहोत। आपण गॅसवर जे दूध ठेवलं होतं आता ते उकळत आहे। आपण गॅस बंद करून ज्या कढईला तूप लावलं होतं ती कढई गॅसवर ठेवायची आहे। आपला 1 वाटी भिजलेला साबुदाणा कढईमध्ये टाकायचा आहे। आता आपण साबुदाणा चांगला परतून घेणार आहोत। आपल्याला साबुदाणा चांगला लालसर होईपर्यंत परतवायचा आहे। यानंतर आपण जे 1 ग्लास दूध पातेल्यामध्ये उकळून घेतलं होतं ते दूध आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे। यानंतर चमच्याने आपला साबुदाणा आणि दूध या दोघांचे मिश्रण चांगले ढवळून घेणार आहोत। जवळजवळ 2 ते 3 मिनिटे आपल्याला चमच्याने हे मिश्रण ढवळत राहायचं आहे। आता कढईमध्ये पाव वाटी साखर टाकणार आहोत। साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी व जास्त करू शकतात। आपण चमच्याने पुन्हा एकदा सर्व मिश्रण ढवळत राहायचं आहे। आता अर्धा चमचा इलायची पावडर टाकून आपण पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपली साबुदाण्याची खीर शिजत आहे तोपर्यंत आपण एका कढईमध्ये थोडेसे तूप टाकून 1 चमचा चारोळ्या, थोडेसे मनुके आणि थोडेसे बदाम टाकून चांगले परतून घेऊया। यामुळे आपली जी साबुदाण्याची खीर असेल ती आणखीच चविष्ट होईल, यात शंका नाही। आता आपण कढईमध्ये जे ड्रायफ्रूट्स परतून घेतले होते ते आपल्याला साबुदाण्याच्या कढईमध्ये टाकायचे आहे व त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा चमच्याने ढवळून घेणार आहोत। आपली साबुदाण्याची खीर उकळू लागताच आपण गॅस बंद करणार आहोत। साबुदाण्याची खीर आता पूर्णपणे तयार झाली आहे व आपण आपल्या कुटुंबाला ती सर्व करू शकतो। मला विश्वास आहे साबुदाण्याची खीर बनवण्याची सोपी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल। तर एकदा ट्राय करून पहा। कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि तुमच्या आवडत्या चॅनल खाऊ गुल्लेला सबस्क्राईब करा। धन्यवाद।